घेतलाय. होते सामन्याला सुरुवात. अनेकेत मुकल गोलंदाजीच्या मार्कवर आपण पाहतोय. तर प्रितेश पाटील स्ट्राईक एंड कडे दुपारच्या या सत्रामध्ये आपण पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपण पाहतोय. निलेश इलेवन कोपर आणि आई भवानी साई या दोन संघादरम्यान कुठपर्यंत मजल मारतोय या पाच षटकांमध्ये ते पाहायचं. अनिकेत मोकल होतोय आपल्या गोलंदाजी मार्कवर तयार. पहिला चेंडू गती दिली होती परंतु व्हेरिएशन ही पाहायला मिळालं. चेंडू गरकन बाहेर निघतोय. चेंडू जातोय निर्धाव. अनिकेत मोकल आपल्या गोलंदाजीतील हे अस्त्र फेकताना दिसतोय. पहिला चेंडू निर्धाव. दबाव टाकण्याचा प्रयत्न मात्र फलंदाजावरती केला गेलाय आणि प्रितेश पाटील मात्र चकला गेलाय या चेंडूवरती. धावसंख्या मात्र कोणतीही येत नाही. शून्य धावसंख्या. हा चेंडू परत एकदा शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू होता. नक्कीच भिरकावून द्यायचा प्रयत्न करणार होता फलंदाज परंतु बॅट चेंडूचा संपर्क येत नाही. थोडी संथ गतीनं सुरुवात. एकही चेंडू अजूनपर्यंत बॅटला लागला नाही. दोन चेंडू सर्क प्रबंधी हे षटक आपण पाहतोय. अनिकेत मोकल गोलंदाजीची धार पाहताना बघतोय आपण. जितक्या वेगानं चेंडू येतोय खांद्याचा पुरेपूर वापर मात्र अनिकेत मोकल याच्याकडून. प्रितेश साठी हा चेंडू निश्चितच ऑपयष्टीच्या बाहेरचा चेंडू. परत एकदा बॅट चेंडूचा संपर्क होत नाही. प्रितेश मात्र इथं पूर्णपणे चकतोय. बीट केलंय प्रितेशला. तीन चेंडू निर्धाव. पहिले तीन चेंडू सर्कल प्रबंधित षटकामध्ये निर्धाव फेकणं गोलंदाजीचं कौतुक नक्कीच करावं तितकं कमीच आहे. अतिशय चांगल्या रीतीनं गोलंदाजी अनिकेत मोकल आपल्या खांद्यावरती दिलेली जबाबदारी मात्र चोखरित्या पार पाडतोय. प्रितेशसाठी हा चेंडू बॅटचा संपर्क झालाय. झेल उडालाय आणि मात्र काही न करता निराशाजनक कामगिरी करून मात्र प्रितेश पाटील जातोय तंबूच्या आशयाला. हवी ठरताना दिसतोय अनिकेत मोकल. साई संघाकडून गोलंदाजी करत असताना ज्या रीतीनं गोलंदाजी चालली आहे नक्कीच नवीन फलंदाज आपण पाहतोय मैदानामध्ये गोविंदा पाटील. फलंदाजांना विचार करावा लागेल. समोर आपल्या साई संघ आहे त्यांच्याकडे बॅटिंग लाईन अप स्ट्रॉंग आहे आणि अनिकेत मोकल याची आतापर्यंतची कामगिरी अतिशय चांगली आहे. आणि समोर संघ खेळतोय त्यासमोर आपल्याला टार्गेट सेट करायचं असेल तर नक्कीच पाच षटकांमध्ये 50+ टार्गेट करावंच लागेल. परंतु अजून विचार केला तर एकही धाव धावफलकावर लगावली गेली नाही. एक गडी मात्र बाद केलाय तो अनिकेत मोकल या गोलंदाजानं. गोलंदाजी मार्कवर पाहतोय. हा चेंडू निश्चितच डावखोऱ्यातच. फलंदाज अनिकेत मोकल काय करतोय पुन्हा एकदा बीट करतोय फलंदाजाला. नवीन आलेला फलंदाज गोविंदा पाटील बॅट चेंडूचा संपर्क येत नाही. अनिकेत मोकल आतापर्यंत पाच चेंडू निर्धाव. पहिलं षटक मेडनवर ठरू शकेल का साई संघाकडून ते पण सर्कल प्रबंधी षटकामध्ये. या प्रकारची गोलंदाजी अतिशय चांगल्या रीतीनं गोलंदाजी आपण पाहतोय. अनिकेत मोकलचा हा चेंडू पहिलं निर्धाव षटक. स्पर्धेमधील पहिलं निर्धाव षटक येताना आपण पाहतोय. अनिकेत मोकल याच्याकडून एकही धाव मात्र खर्ची केली जात नाही. चांगली सुरुवात साई संघासाठी करून दिली अनिकेत मोकल यानं. एक गाडी बाद शून्य धावसंख्या. इथं मात्र बॅकफुटवर येताना दिसतोय निलेश इलेवन कोपर संघ. फलंदाजांना मात्र कोणत्याही बॅटचा स्पेस खोलू दिला नाही आहे. बॅटला चेंडू सुद्धा लागू दिला नाही आहे. एक गडी मात्र बाद केलाय अनिकेत मोकल. धावसंख्येला मात्र आला लागावला गेलाय. धावसंख्या कुठल्याही पद्धतीनं अजूनपर्यंत स्टार्टअप सुद्धा घेता आला नाही आहे. कोपर संघ उर्वरित 24 चेंडूंमध्ये कुठपर्यंत मजल मारेल की ज्या रीतीनं आतापर्यंत गोलंदाजी आपण पाहिली पहिल्या षटकांमध्ये.
अनिकेत मोकल्याची त्याच रीतीनं गोलंदाजी होईल का? आणि शॉर्ट टीम मीटिंग घ्यायची आहे, लगेचच खेळाला सुरुवात करायची आहे. आपल्याकडं वेळ बराच कमी आहे आणि आज सामने जास्त आहेत. वेळेअभावी जर षटकं कमी करावी लागली तर मात्र त्याचा नाहक त्रास हा तुमच्या संघानाच होणार आहे. वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक साकारताना पाहतोय संदेश गावंड. जय भवानी आई भवानी साई या संघाकडून संदेश गावंड याच्याकडे जबाबदारी दिली आहे. ज्या रीतीनं अनिकेत मुकलनं गोलंदाजी केली त्याच्या पावलावर पाऊल टाकेल का ते पाहायचं आहे. हा चेंडू लोअर फुटास पडला, चेंडू मिड विकेटच्या दिशेने खेळून काढलाय कार्पेटच्या सहाय्यानं. आता मात्र धावस केलेला श्री गणेशा केला जातोय दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवर. सात चेंडू झाल्यानंतर मात्र एक धावसंख्या धावपलकावर लगावली गेली एका गाड्याच्या मोबदल्यात. पहिल्या षटकाचा जर विचार केला अजूनपर्यंत साई संघ वर्चस्व निर्माण करतोय, परंतु निलेश इलेवन कोपर यालाही विचार करावा लागेल फलंदाजांना. हा चेंडू डावखोऱ्याचा फलंदाज पॉइंटच्या वरून खेळून काढतोय आणि चेंडू मात्र ट्रॅव्हल होतोय सी मारेषा पार. बऱ्याच वेळानंतर आलाय चौकार. तर संदेश गावंड याच्यावरती चढवलेला हा हल्ला गोविंदा पाटील याच्या माध्यमातून चौकार जरूर आलाय. चांगली सुरुवात थोडी संत गतीनं. हा चेंडू गोविंदा पाटील मात्र चकला जातोय. गोलंदाज संदेश गावंड चौकार आल्यानंतर कमबॅक करतोय, निर्धाव चेंडू फेकतोय. चांगली गोलंदाजी, धावसंख्या आहे त्या स्थितीत मात्र पाच. दुसरं षटक मार्गस्थ असताना संदेश गावंड गोलंदाजी मार्गावर आपण पाहतोय. आतापर्यंत चांगली कामगिरी केली गेली आहे. हा चेंडू नक्कीच मोठा फटका जरूर आहे. स्ट्रेट ड्या पद्धतीनं चेंडू जाईल वन बाउन्स सीमारेषा पलीकडे चौकार. वरती मात्र दुसरा चौकार, दुसरा फटका मात्र खेचलाय तो गोविंदा पाटील. हा चेंडू परत एकदा लेट कट करण्याचा प्रयत्न, चेंडू जातोय सी मारेषे पार. सलग दुसरा चौकार. मध्ये सूर भेटतोय गोविंदा पाटील या फलंदाजाला. सलग दुसरा चौकार येताना दिसतोय. संदेश गावंड मात्र इथं थोडासा महागडा ठरताना दिसतोय. आतापर्यंत 13 धावसंख्या खर्ची केली आहेत. हा चेंडू पुन्हा एकदा नक्कीच मोठा फटका जरूर आहे. चेंडू मात्र जाईल सीमा पार षटकार. एकही धाव आली नव्हती दुसऱ्या षटकामध्ये, मात्र फलंदाजांना गवसलेला हा सूर आणि गोविंदा पाटील यानं केलेला आक्रमक हल्ला. संदेश गावंडवरती मात्र धावा जमावण्यात यश मिळालं. आतापर्यंत धावा जमावल्या त्या कोपर संघाच्या 19. दोन षटकाच्या समाप्तीनंतर एका गाड्याच्या मोबदल्यात 19 धावसंख्या धावफलकावर लगावली गेली आहे. अनिकेत मोकल आपल्या कोड्यातील दुसरं षटक फेकण्यासाठी येतोय. पहिल्या षटकामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर 19 धावसंख्या दुसऱ्या षटकामध्ये खर्ची केल्या संदेश गावंड यानं. परंतु आता कमबॅक थोडा करेल का, अजूनही ब्रेक थ्रू मिळवून देईल का, अजून विकेट्स काढून देईल का अनिकेत मोकल? आतापर्यंत चांगली कामगिरी केली आहे आणि परत एकदा आपल्या खांद्यावरती जिम्मेदारी घेतोय अनिकेत मोकल. गोलंदाजी मार्गावर पाहतोय
हा चेंडू निश्चितच स्लोअर ऑन पद्धतीचा चेंडू जरूर होता, बॅट चेंडूचा संपर्क येत नाही, चेंडू यष्टी रक्षकाच्या हातामध्ये विसावला, चेंडू जातोय निर्धाव. अनिकेत मुकल ज्या रीतीनं गोलंदाजी करतोय, स्वतः खांद्यावरती जबाबदारी घेऊन आतापर्यंत चांगली कामगिरी, 7 सलग चेंडू निर्धाव फेकले आहेत. हा चेंडू निश्चितच पंचांचा इशारा येतोय, अवांतर रूपेण व्हाईटचा इशारा आलाय आणि धावसंख्या धावफलकावर 20. अजूनपर्यंत अनिकेत मुकल याच्या गोलंदाजीचा विचार केला, एकही चेंडू त्यानं फलंदाजांना बॅटचा स्पेस किंवा बॅटपर्यंत तरी येऊ दिला नाहीये. परत एकदा निश्चितच पंचांचा इशारा येतोय, अवांतर चेंडू आणि नो चेंडूचा इशारा येतोय. या चेंडूवरती असेल फ्री हिट, धावा येत नव्हत्या मात्र धावा देताना दिसतोय अनिकेत मुकल. आतापर्यंत जखडून ठेवलं होतं परंतु अवांतर स्वरूपानं 2 धावा खर्ची केल्या आहेत. 21 धावसंख्या धावफलकावर, ही जमेची बाजू मात्र असणार आहे ती कोपर संघासाठी. धावा येत नसताना मात्र अवांतर रूपानं धावा खर्ची केल्या गेल्या आहेत त्या अनिकेत मुकल याच्याकडून. तिसरं षटक आपण साकारताना पाहतोय अनिकेत मुकल, पहिल्या षटकामध्ये केलेली कामगिरी आता कुठेतरी दिशा भरकटताना दिसतोय. 2 अवांतर चेंडू फेकले गेलेत. हा चेंडू मात्र मोठा फटका जरूर खेचला गेलाय परंतु बाउंड्री लाईन क्रॉस करेल का, आणि हा मात्र येतोय मोठा फटका, बऱ्याच अवधीनंतर येतोय हा षटकार. आली होती निलेश इलेवन कोपर संघाची, परंतु दुसऱ्या षटकामध्ये जो स्टार्टअप घेतलाय ना, दुसऱ्या षटकामध्ये जो गिअर बदललाय तो आता मात्र थांबायला काय तयार नाहीये. राहुल पवार यानं मारलेला हा मोठा फटका संजीवनी षटकार असणार आहे. गोलंदाज अनिकेत मुकल याच्यावरती चढवलेला हा हल्ला, ज्याच्या माध्यमातून या स्पर्धेमधील पहिलं मेडनवर पाहायला मिळाली त्याच्यावरती मात्र हल्ला चढवतोय. हा चेंडू निश्चितच अनिकेत मुकल याचा निर्धाव चेंडू येतोय. पाच षटकांचा हा सामना पाहतोय आपण निलेश इलेवन कोपर आणि आई भवानी साई या 2 संघादरम्यान. हा चेंडू निश्चितच अतिशय वेगानं टाकलेला हा चेंडू, बॅट चेंडूचा संपर्क येत नाही, कुठलंही फुटवर्क मात्र फलंदाजाच्या माध्यमातून केलं गेलं नाही आणि याचाच परिणाम मात्र होतोय तो निर्धाव चेंडू. धावसंख्या आहे त्या स्थितीत आतापर्यंत 27 धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात 27. तिसरं षटक आपण पाहतोय अनिकेत मुकल, हा चेंडू याच्या अगोदरचा चेंडूचा जर विचार केला ना, अतिशय द्रुत गतीने टाकलेला चेंडू होता परंतु या चेंडूवरती व्हेरिएशन पाहायला मिळालं. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू बॅट्समनला पूर्णपणे चकवून जातोय, निर्धाव चेंडू जातोय. परत एकदा गोलंदाजी मधील आपली शैली आणि अनुभव मात्र पणाला लावतोय तो अनिकेत मुकल. षटकार आल्यानंतर मात्र चांगला कमबॅक. हा चेंडू परत एकदा निश्चितच द्रुतगती असा चेंडू, जे बॅट चेंडूचा संपर्क येत नाही, फलंदाज मात्र बीट होतोय आणि सलग 4th चेंडू निर्धाव. दुसऱ्याही या आपल्या वैयक्तिक कोट्यातील दुसरं षटक आणि सांघिक तिसरं षटक फेकत असताना अनिकेत मुकल यानं एक षटकार जरूर खाल्ला, तदनंतर मात्र चांगली कामगिरी, 4 चेंडू सलग निर्धाव फेकले आणि आपला स्पेल पूर्ण करत असताना धावसंख्या धावफलकावर 3 षटकाच्या समाप्तीनंतर 27 धावसंख्या एका गड्याच्या मोबदल्यात
ज्यानं अनिकेत मुकल यानंच पहिल्या षटकामध्ये ज्याला बाद केलं होतं, तो फलंदाज प्रितेश पाटील. आणि तदनंतर मात्र चांगली कामगिरी, 9 सरासरीनं आतापर्यंत धावा जमवल्या गेल्या त्या निलेश इलेवन कोपर. पहिलं षटक निर्धाव येतानाही नंतर दोन षटकामध्ये चांगला स्टार्टअप भेटलाय, परंतु आता मात्र उर्वरित दोन षटक 12 चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे पूर्वार्धातील. तर आई भवानी संघ साई संघासमोर किती धावसंख्येचं आव्हान उभारू शकेल ते पाहायचं आहे. तर मैदानामध्ये पाण्याची व्यवस्था करायची आहे. पूर्वार्धातली आपण तीन षटक पाहिलीत, अनिकेत मोकल याची दोन षटक, तसेच संदेश गावण याचं एक षटक. संदेश गावण थोडासा महागडा ठरताना दिसला, 19 धावा खर्ची केल्या, परंतु अनिकेत मोकल यानं जी कमबॅक मिळवून दिलंय आणि आपली कामगिरी जी चोख बजावली आहे ना, त्याच्यामुळे साई संघाचं पारडं कुठंतरी जड होतं. परंतु निलेश इलेवन कोपर याही संघाचं कौतुक करावं लागेल. राहुल पवार आणि गोविंदा पाटील आतापर्यंत क्रीजवरती आहेत, संयम रीतीनं खेळ चालू आहे, जिथं चेंडूंना सन्मानजनक आणि प्रहार करून दुपारच्या या सत्रामध्ये आपण पाहतोय. नवीन गोलंदाज आपण पाहतोय प्रमोद मुकल साई संघाकडून. संघनायकाने दिलेली जबाबदारी आपल्या खांद्यावरती कशा रीतीनं पार पाडतोय की पाहायचं आहे. प्रमोद मुकल समर गोविंदा पाटील मात्र खेचतोय हा धावसंख्येला मात्र आकार येताना दिसतोय. आता मात्र निलेश इलेवन कोपर या संघाच्या धावसंख्या धावफलकावर 33. चौथं षटक मार्गस्थ असताना पहिल्या चेंडूवरती प्रमोद मुकल याला मात्र आसमान दाखवलंय. गोविंदा पाटील आपण पाहतोय तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीसाठी आलाय, परंतु गोल फलंदाजी जी पाहिली तर अतिशय चांगल्या रीतीनं आपल्या संघासाठी योगदान देताना दिसतोय प्रमोद मोकल. हा चेंडू निश्चितच टप्पा पडल्यानंतर मात्र गिरकी घेतोय, बॅट चेंडूचा संपर्क येत नाही, खोलवा टप्प्याचा चेंडू जरूर होता. गोविंदा पाटील मात्र चकला जातोय, मोठा फरका मारण्याच्या नादात आणि चेंडू जातोय निर्धाव. प्रमोद मोकलनं ओळखलं पहिल्या चेंडूवर षटकार आल्यानंतर मात्र कमबॅक केलाय निर्धाव चेंडूनं. इथं मात्र बॅटची कडा उडाली आहे, चेंडू मात्र ट्रॅव्हल होईल नक्कीच यष्टी रक्षकाच्या डोक्यावरून. इथं चांगलं योगदान देत असताना 37 धावसंख्या धावफलकावर हा चेंडू नक्कीच. आता मात्र प्रेशर वाढताना दिसतोय गोलंदाजावरती. प्रमोद मुकल दिशा भरकटताना दिसतोय, आव्हान रूपेनं एक धाव मिळती आहे ती कोपर संघाला. धावसंख्या धावफलकावर 38 आतापर्यंत. हा चेंडू नक्कीच येतोय, मोठा फटका डावखोऱ्या त्याचा फलंदाज गोविंदा पाटील मात्र खेचतोय हा षटकार. केलेल्या गोलंदाजीच्या या कामगिरीवर पाणी फिरण्याचं काम जर कोणी केलं असेल तर संदेश गावण आणि प्रमोद मोकल.
धावा येत नव्हत्या. अनिकेत याच्या गोलंदाजीवर एक षटकार जरूर आला, परंतु ह्या दोन गोलंदाजांचा विचार केला ना तर खरपूस समाचार मात्र या फलंदाजांच्या माध्यमातून घेतला गेलाय. राहुल पवार आणि गोविंदा पाटील, गोविंदा पाटील मात्र काही थांबायला तयार नाहीये, सलग षटकार चौकारानं खेळतोय. हा चेंडू परत एकदा पाहतोय आपण, गोविंदा पाटील यानं मात्र दाखवले प्रमद मुकल याला आसमान. आतापर्यंत सांघिक धावसंख्येचा विचार केला तर 50 धावसंख्या निलेश शिलेवर कोपर संघाच्या लगावल्या गेल्या, तर वैयक्तिक 40 धावसंख्येचं योगदान गोविंदा पाटील याच्या माध्यमातून दिलं गेलंय. सिंहाचा वाटा, संघनायकाने दिलेली जबाबदारी फलंदाजीच्या माध्यमातून आतापर्यंत सिद्ध केलंय. आणि का आपल्याला इथं वन डाऊनला पाठवलंय ते सिद्ध करत असताना मात्र गोविंदा पाटील हा चेंडू निश्चितच अवांतर रूपेनं धावसंख्येत भर पडते. 51-50+ धावसंख्या मात्र निलेश शिलेवन कोपर. पहिल्या षटकामध्ये थोडासा बॅकफुटर होता, तदनंतर मात्र जी कामगिरी केली आहे ना फलंदाजांनी, अतिशय वाखडण्याजोगी कामगिरी, षटकार चौकार याची आतिषबाजी मात्र पाहायला मिळते. हा चेंडू निश्चितच निर्धाव चेंडू बऱ्याच वेळानंतर पाहायला मिळते प्रमोद मुकल याचा. चार षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आपण पाहतोय निलेश लेवन कोपर संघ 51-24 धावसंख्या या षटकामध्ये आल्यात. प्रमोद मुकल बराचसा महागडा ठरलाय. ज्या रीतीनं संदेश गावणचा जर विचार केला तर त्यानं 19 धावसंख्या खर्ची केल्या होत्या, तदनंतर मात्र अनिकेत मुकल यानं 8 धावसंख्या खर्ची केल्या. त्यानंतर चौथ्या षटकाचा विचार केला तर मात्र अतिशय महागडा ठरताना दिसलाय तो प्रमोद मुकल. अजूनपर्यंत एक षटकाचा खेळ बाकी असणार आहे, कुठपर्यंत टार्गेट सेट केलं जाईल या स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये ते पाहायचं आहे. पूर्वार्धामधील शेवटचं षटक आपण पाहणार आहोत. आई भवानी साई संघानं नाणेफेकीचा कौल जिंकल्यानंतर पहिल्या षटकामध्ये आपला पारड जड ठेवलं होतं. अनिकेत मुकल याच्याकडून प्रयत्न जरूर केला गेला, तदनंतर मात्र गोलंदाजांनी जी कामगिरी केली ती निराशाजनक कामगिरी दोन गोलंदाजांच्या माध्यमातून आपण पाहिलीत. संदेश गावंड आणि प्रमोद मुकल यानं मात्र निराशाजनक कामगिरी करत असताना मात्र धावसंख्या जास्तीत जास्त खर्ची करून धावसंख्या आतापर्यंत लगावली गेली निलेश शिलेवन कोपर संघाची 51 या धावसंख्येवर. आदित्य म्हात्रे आपण पाहतोय गोलंदाजी मार्कवर, न्यू यंग स्टार गोलंदाजी मार्कवर. हा चेंडूवरती काय घडलं गेलं नक्कीच झेल मात्र सुटला गेलाय. आणि एक धाव मात्र मिळते पहिल्या चेंडूवरती येते आदित्य म्हात्रे याच्या, एक सिंगल आणि धावसंख्या धावफलकावर 52. आणि या चेंडूवरती कॅच ड्रॉप झाल्यानंतर मात्र स्ट्राईक रोटेशन करण्याचं काम मात्र केलं गेलंय. आणि परत एकदा स्ट्राईक एंडवरती येतोय गोविंदा पाटील, ज्याने आतापर्यंत आपल्या फलंदाजीतील हाहाकार आणि दादागिरी मात्र दाखवली आहे. तो गोविंदा पाटीलला आपण पाहतोय वैयक्तिक 40 धावसंख्या आतापर्यंत कुठल्यात. गोविंदा पाटील या स्पर्धेमधील अर्धशतक पूर्ण करील का ते पाहायचं आहे. आदित्य मातेचा हा चेंडू निश्चितच टप्पा पडल्यानंतर गिरकी घेतोय गोविंदा पाटील, चकला जातोय. निर्धाव चेंडूची सांगता परत एकदा पाहायला मिळते. नवनिर्वाचित गोलंदाज आपण पाहतोय न्यू यंग स्टार साई संघाकडून उगवता सितारा आदित्य म्हात्रेला आपण पाहतोय. निर्धाव चेंडू फेकतोय समोर सेट फलंदाज असताना गोविंदा पाटील सारख्या फलंदाजाला मात्र चकवतोय. हा चेंडू निश्चितच हलक्या हाताने खेळून काढलाय, चेंडू ट्रॅव्हल होईल नक्कीच सीमा रेषा पलीकडे चौकार. गोलंदाजीवर मात्र हलक्याच हातानं खेळून काढला, चेंडू समजून घेतला आणि सीमारेषेपलीकडे पाठवला चेंडूला चौकारासाठी. आतापर्यंत 44 धावसंख्येवर खेळतोय
अर्धशतक पूर्ण करणार का, 50 कंप्लीट करणार का ते पाहायचं आहे. तीन चेंडूचा खेळ बाकी, पूर्वार्धातील तीन चेंडूचा खेळ बाकी असताना झेल मात्र उडाला गेलाय. झेलखाली क्षेत्ररक्षक मात्र येत नाही आहे आणि परत एकदा स्ट्राईक मात्र येते ती गोविंदा पाटील या फलंदाजावर. आतापर्यंत दोन धावेच्या सहाय्यानं निलेश शिलेवन कोपर संघ मस्त पोहोचतोय 58 या धावसंख्येवर. पाचवं षटक साकारताना आपण पाहतोय न्यू यंगस्टार साई संघाकडून आदित्य म्हात्रे आतापर्यंत चांगली कामगिरी केली आहे. परंतु विचार केला गोविंदा पाटील या फलंदाजाचा तर आता 46 वैयक्तिक 46 तर सांघिक धावसंख्येचा विचार केला तर 58 म्हणजे मोलाचं योगदान आणि सिंहाचा वाटा धावसंख्येमध्ये जर कोणाचा असेल तर हा फलंदाज आपण पाहतोय गोविंदा पाटील. दोन चेंडूंचा खेळ बाकी, हा चेंडू निश्चितचा टप्पा पडल्यानंतर गिरकी घेतोय बाहेर निघतोय अवांतर चेंडून. अवांतर रुपयानं मात्र धावसंख्येत भर पडते. 59 धावसंख्या धावफलकावर लगावली जाते. थोडासा दिशा भरकटतोय, दबावामध्ये खेळताना दिसतोय. परंतु आतापर्यंत चांगली उल्लेखनीय कामगिरी केली आहे आदित्य म्हात्रे यानं. तर ह्या चेंडू मात्र कडा बॅटची कडा घेऊन जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय गच्चाल क्षेत्ररक्षण आणि या स्पर्धेमधील पहिलं अर्धशतक मात्र पाहायला मिळते. बॅट उंचावून करून मात्र आपल्या सलामी देतोय. अर्धशतकी खेळी गोविंदा पाटील पहिला फलंदाज ठरतोय. अर्धशतक पूर्ण करणारा कोपर संघाचा. सुरुवात करताना मात्र दमछाक थोडी जरूर झाली होती परंतु आता सुस्थितीमध्ये संघ नेऊन ठेवलाय. गोविंदा पाटील याचं कौतुक करावं तेवढं कमीच. धावसंख्या मात्र धावफलकावर 63 धावसंख्या. पाचवं षटक मार्गस्थ असताना साई संघ मात्र आता विचार करावा लागेल. शेवटचा एक चेंडू आदित्य म्हात्रे गोलंदाज प्रयत्न करतोय परंतु क्षेत्ररक्षणाची साथ मात्र लाभत नाहीये. हा चेंडू निश्चितच मोठा फटका मारला गेलाय. झेलखाली क्षेत्ररक्षक जरूर आहे. शेवटच्या चेंडूवरती मात्र 50 कंप्लीट करून बाद होतोय तो गोविंदा पाटील. धुवाधार फलंदाजी करून मात्र शेवटच्या चेंडूवरती आलेली ही विकेट बऱ्याच उशिरानंतर मिळालेलं हे यश आदित्य म्हात्रे याच्या गोलंदाजीवर. आणि टार्गेट सेट केलं गेलंय ते म्हणजे 63 धावसंख्येचं आणि 64 धावसंख्येचं आव्हान असणार आहे ते साई संघासमोर. या 64 धावांचा पाठलाग कशा रीतीने केला जाईल आणि डिफेंड करेल का निलेश इलेवन कोपर संघ ते उत्तरार्धामध्ये पाहायला मिळेल. तसेच आपल्यासोबत जोडले जातील उत्तरार्धामध्ये आपण आवाज ऐकाल राजकिरण कोहली गव्हाण यांचा. धन्यवाद. नमस्कार. आणि पुन्हा एकदा दुपारच्या सत्रामध्ये मी गव्हाणचा आवाज राजकिरण कोहली आपलं सर्वांचं हृदयाच्या अंतकरणाने सहर्ष स्वागत करतो आहे. जय हनुमान क्रिकेट क्लब खारखोपर आयोजित जय हनुमान चषक 2023 आजचा हा शेवटचा दिवस. आज सकाळपासून आपण पाहिलं तर वोडाफोन वहाळ हा संघ पुढे सरसावला आहे आणि इथे मात्र मेघनाथ प्रतिष्ठान जसंही हा संघ एक मॅच जिंकलाय. तर आता मॅच चालू आहे आयन स्पोर्ट कोपर आणि आई भवानी साई. तरी हे मॅच आपण पाहतोय आणि आनंदही घेतोय. GTC लाईव्हच्या माध्यमातून जे प्रेक्षक जोडले गेलेत त्यांचंही खूप खूप स्वागत आहे. खारकोपरचं हे मैदान म्हटलं तर खेळाडूंना सातत्याने प्रेमात पाडणारं मैदान आहे. अगदीच 30 ते 40 वर्षांच्या पूर्वीपासून हे मैदान पूर्णपणे हे नैसर्गिकरित्या घडलेलं आहे. थोडीशी गडबड ऑफसमला होती अगदी तीही खारकोपरच्या ह्या खेळाडूंनी आणि सन्माननीय आदरणीय जे मात्र साहेबांच्या मदतीने पूर्णपणे मैदान पाहिलं तर मात्र आता खेळण्यासाठी सुसज्जित आहे.
अशा मैदानावरती खेळताना जरूर प्रत्येक खेळाडूला असं वाटतं की आपला परफॉर्मन्स हा अतिशय जबरदस्त व्हावा, आणि त्याच्यात तोडीस तोड अशी फलंदाजी पाहायला मिळाली ते म्हणजे निश्चितच गोविंद पाटील, ज्यांनी 6 चौकार आणि 4 षटकार 18 चेंडूंमध्ये अगदी धावांची लयलूट केली आणि 50 धावा या या टुर्नामेंटमधलं पहिलं अर्धशतक ज्यांच्या नावावरती लगावलं गेलं, गोविंद पाटील, अगदीच प्रेक्षकांची मनं जिंकली, प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलंय असा गोविंद पाटील. एकत्रित पाहिलं तर येणारे 30 चेंडू म्हणजे 5 षटकांचा हा खेळ आणि भलं मोठं आव्हान 67 धावा 12.80 सरासरीने पळताना. पुन्हा एकदा मैदानावरती आपण जाऊया जिकडे मात्र ही रणधुमाळी, ही बिग फाईट, ही मॅच अरे मुकाबला हा मी असे देखेंगे. आने वाले 30 गेंदे और 64 रनों की जीत के लिए आवश्यकता. तो क्या है मैच यहाँ से आई भवानी साई मुकम्मल कर पाएगी, या फिर जिस तरह से आइन स्पोर्ट्स कारकोपर ने बहुत ही बेहतरीन बैटिंग करते हुए 64 रन का ये लीड दिया है, वहाँ से गेंदबाजी भी बहुत बढ़िया करेंगे, शायद से प्रदर्शन इतना बढ़िया होना चाहिए कि साई आई भवानी साई टीम को अगर ये मैच जीतना है तो प्रारंभिक बल्लेबाज जो रहेंगे वन डाउन तक जो प्रारंभिक टॉप ऑर्डर जिसे कहते हैं वो बल्लेबाजों को अपनी पूरी तरह से टैलेंट की यहाँ पे शो करनी पड़ेगी, अन्यथा ये जो गेंदबाज है पूरी तरह से हावी हो जाएंगे. लेकिन मैच है, कभी भी पलटवार कर सकती है, क्योंकि क्रिकेट को इसलिए कहा जाता है दिस इज द जेंटलमैन्स मेंटल गेम. तो चलते हैं मैदान की ओर जहाँ पे खारकोपर के सभी प्यारे दर्शकों का मैं राजकिरण कोहली गवान की आवाज आपके आप सभी तहे दिल से शुक्रिया और स्वागत करता हूँ, क्योंकि बहुत ही बहुमूल्य टाइम आपने जाया किया है और आप सभी यहाँ पे उपस्थित हैं, तो थैंक यू वेरी मच. तो मैच के लिए मैच ऑफिसर्स जा चुके हैं, गेंद यहाँ पे चेक की जाएगी और आने वाली ये 30 गेंदे क्या यहाँ से आई भवानी साई जो लक्ष्य बड़ा लग रहा है, जो लक्ष्य शायद ही एक पहाड़ की तरह लग रहे हैं, लेकिन अगर बल्लेबाजों ने अपने कॉन्फिडेंस पे खरे उतरे तो ये टीम भी यहाँ से ये रन मुकम्मल कर पाएगी. तो प्रारंभिक गेंदबाज के स्वरूप में आए ओम पाटिल और ये मैच में जरूर से मजा देखने को मिलेगा, क्योंकि बहुत ही बढ़िया ये मैच रहेगा, क्योंकि टूर्नामेंट ऐसी है अपने अगर देखा तो अरेंजमेंट जेहन मन क्रिकेट लीग खारकोपर का बहुत ही बेहतरीन टूर्नामेंट यहाँ पे अरेंजमेंट्स किए और पूरे तरह से उसका श्रेय उसका क्रेडिट ये जेहन मन क्रिकेट क्लब खारकोपर को जाता है. और जीटीसी लाइव के माध्यम से हम देखेंगे दो कैमरामैन, बहुत ही बेहतरीन पेशकश और डीजे पाटिल कचर जी पाटिल का डीजे, जिनके बदौलत जिनके वजह से हमारी आवाज सभी प्यारे दर्शकों की तरफ जा रही है और बहुत ही सटीक जा रही है. प्रारंभिक गेंदबाज अमोल पाटिल इस तरह तैयार और प्रारंभिक बल्लेबाज अनिकेत मुकुल और संदेश गावन पूरी तरह से हावी होते हैं कि नहीं है, जिस तरह से अनिकेत ने गेंदबाजी बहुत बढ़िया की थी लेकिन उसके बाद के जो भी गेंदबाज आए थोड़े से महंगे साबित हुए. मैच ऑफिशल्स का इशारा, पहली गेंद यहां से मुकम्मल की जाएगी गेंदबाज अमोल पाटिल के हाथ से. हाफ ट्रैकर डिलीवरी थी पहली गेंद पे, क्या यहाँ पे विकेट मिल पाएगा और जिसे कहते हैं गोल बॉलर का खुद का विकेट, बोल्ड एंड कॉट आउट. बताया काठी और घोंगड़ा लेंगे तो वैसे इसी तरह से यहाँ पे मेला शुरू हुआ है. पहले ही गेंदबाज अमोल पाटिल ने यहाँ पे मेला शुरू किया है और अनिकेत पाटिल को चलता किया है, विकेटों का मेला विकेटों का सिलसिला जारी किया है अमोल पाटिल द्वारा. और इस दफा हमारे साथ जुड़ गए हैं स्कोर राइटर परेश जी पाटिल, प्रणय मात्रे बहुत ही होनहार स्कोर राइटर हमें मालूम है. और ये दोपहर का सत्र है जहाँ पे
थोड़ा सा आलस जरूर देखने को मिलता है, लेकिन अगर ये 64 रन का टारगेट मुकम्मल करते हुए कहा कहीं पे आई भवानी साई दिखेगी तो पूरी तरह से ये आलस झटक जा सकता है। लेकिन जिस तरह से हावी रहे बैटिंग में नीलेश 11 कोपर, उसी तरह से बॉलिंग भी बहुत बढ़िया कर रहे नए बल्लेबाज इन एट नंबर 3 मयूर मोकल। वाओ, व्हाट अ डिलीवरी, बहुत ही बेहतरीन पेशकश, और यहाँ पे अंपायर को की गई थी अपील बहुत अंत तक सोचने के बाद। यहाँ पे बल्लेबाज का होगा अंत, बल्लेबाज के पारी का होगा अंत, विकेट नंबर 2 डाउन। और दर्शकों को प्यार से बांधा है, बहुत ही बढ़िया अमोल पाटिल का ये नजारा, पहली गेंद पे खुद कैच ली और दूसरी गेंद पे कॉट बिहाइंड द विकेट। तो विकेटों का सिलसिला जारी है, यहाँ पे मेला जारी है अमोल पाटिल द्वारा, बहुत ही बेहतरीन गेंदबाजी। एक हाई वोल्टेज मुकाबला है, हाई चेस है, बड़ा चेस है, लेकिन पहले ही गेंदबाज पूरी तरह से सामने वाली टीम आई भवानी साई को बैक फुट पे लाते हुए यहाँ पे दिख रही है। यहाँ से रुक के खेलना पड़ेगा क्योंकि नॉन स्ट्राइक एंड पे संदेश गावण जैसा बल्लेबाज है नया बल्लेबाज प्रमोद मोकल, रुकना पड़ेगा, खेलना पड़ेगा। पावर प्ले 1 जारी है, यहां से अच्छा बेहतरीन स्ट्रोक लगाया है, सीधा जाएगा लॉन्ग ऑन की ओर, ये नहीं रुकेगी, ये जाएगी क्या, और शायद से बहुत ही अंत टाइम में, अंत समय में बहुत बेहतरीन प्रदर्शन किया है, बहुत ही बेहतरीन फील्डिंग किए, और ये शायद अपने टीम के लिए नहीं है। यस, पंच हर्षल द्वारा यहाँ पे बताया जाए कि ये बाउंड्री है, क्योंकि मैंने कहा था ये रेस है, शायद ये रेस शायद गेंद ने जीती है। हम विनती करेंगे कृपया करके बहस ना करें, क्योंकि बहुत ही सोच विचार के बाद ही हम पर्स डिक्लेरेशन देते हैं। यस, अंपायर हर्षल द्वारा यहाँ पे थर्ड अंपायर को कॉल किया, विशु जी आप आइए यार, यहाँ पे चेक किया जाएगा क्या ये बाउंड्री है या नहीं है, क्योंकि जहां से हमने देखा है टेनिस क्रिकेट ने, अरे बाउंड्री है, 4 रन चेक किया गया है, दिस इज द बाउंड्री। यहां से पूरी तरह से हमारे दर्शकों के ऊपर हमारा विश्वास है, क्योंकि हर्षल जी पाटिल को दर्शकों ने बताया था ये बाउंड्री है, उसी के बदौलत यहाँ पे चेक किया गया, सीधी तरह से दिख रहा है ये बाउंड्री भी है। तो बहुत ही बेहतरीन जीटी से लाइव का मैं यहाँ पे शुक्रगुजार हूँ कि जिनके वजह से हमने पूरी तरह से क्लियर कवरेज देखा है, और ये बाउंड्री लाइन पे उनका पैर टच हुआ था, जिसकी बदौलत ये पहला बेहतरीन बाउंड्री आता हुआ ये प्रारंभ 4 नंबर के बल्लेबाज प्रमोद मोकल के लिए। यहां से थोड़ा सा कमबैक करने का कोशिश जरूर करेगी टीम साई। अमोल पाटिल पहली 3 गेंदों पे 2 विकेट और इस चौका के बदौलत। वाओ, इसके बाद क्या बेहतरीन कमबैक किया है, दिस इज कॉल्ड द स्मेलिंग डिलीवरी, परफ्यूम डिलीवरी इन द टेस्ट क्रिकेट। डिलीवरी एग्जैक्टली गोज टुवर्ड द नोज ऑफ द बैट्समैन एंड इट defendedly safely landed at the wicketkeeper's gloves. This is the perfume delivery for you. Very well done, bowler by Amol Patil. This time, what a slog sweep! This could be a sixer over the square leg boundary. जहां पे अमोल पाटिल पहली 2 गेंदों पे लग रहा था कि यहां पे मेला जारी करेंगे, लेकिन उसके बाद पूरी तरह से ये बल्लेबाज प्रमोद मोकल अपने
हाथों पे दमखम रखते हैं। यहाँ से एक गेंद आनी शेष है, लेकिन कुल रन संख्या देखी गई तो रन संख्या जाती हुई दो विकेटों के बाद 10 तक, 10 फॉर टू, 10 फॉर टू। लास्ट डिलीवरी ऑफ द ओवर इट टू कम। तो क्या ये आखिरी गेंद पे बड़ा स्ट्रोक देखने को मिलेगा, क्योंकि 12.80 से दौड़ना है अंतिम गेंद पहले ओवर की। ये मिस इट है 38 रन करके अंदर, स्क्वायर लेग बाउंड, स्क्वायर लेग के यहां पे बहुत ही बेहतरीन कैच। ऐसा कहते हैं सुबह का भूला अगर शाम को वापस आए तो उसे भूला नहीं कहते। अमोल पाटिल पहले दो गेंदों में बहुत बढ़िया दो विकेट, उसके बाद कहीं से भटक के आए, एक चौवा और छग्गा लगाया और उसके बाद पूरी तरह से कमबैक किया। जो बैट्समैन, जो बल्लेबाज प्रमोद मोकल, एक सरदर्द हो रहा था उसको पूरी तरह से काबू में किया और अंत वाली गेंद में उसने भी चलता किया। तो पहले ओवर का लेखा जगह देखा गया तो ओवर्स खत्म हो चुके पहला और 10 रन संख्या, विकेट 3 डाउन। जो नॉन स्ट्राइक एंड पे संदेश गावंट थे वो अभी भी है, लेकिन आशीष मोकल नामक ये बल्लेबाज आएंगे नंबर पाँच पे। तो मित्रांनो, इथून मात्र खेळताना मॅच मध्ये रंगत जर आणायची असेल टीम आई भवानी साईला, तर मात्र तुम्हाला पूर्णपणे जो रन रेट आहे त्यासोबत विकेट थांबवून खेळावं लागेल, कारण तुमची टॉप ऑर्डर आता पूर्णपणे कोलॅप्स झाली, तुमची मिडल ऑर्डर आले आणि मिडल ऑर्डर आल्यानंतर तुम्हाला अजूनही 4 षटकांचा खेळ, 24 चेंडूंचा खेळ बाकी असताना धावसंख्या मात्र अजून बरीच पुढे बाकी आहे। 64 धावांचा टार्गेट असताना अजूनही 54 धाव बाकी आहे। इथं मात्र सुंदर चेंडू गोविंद पाटील नामक हा गोलंदाज, ज्याने आपल्या प्रारंभिक बॅटिंग मध्ये 50 धावा मात्र लुटल्या होत्या, तोच गोलंदाज गोविंद पाटील, पहिला चेंडू निर्धाव। संदेश गावन ह्या वेळेला मात्र वाईट ऑफ स्टंपच्या बाहेर अतिशय सुरेख असा यॉर्कर टाकला, पूर्णपणे चोक झाला संदेश गावन इथे। पहिल्या दोन चेंडूंवरती इथं कोणत्याही प्रकारचा चेंडू फळीला टचही करत नाहीये संदेश गावन, कुठेतरी दडपणामध्ये खेळतोय की काय, कारण ज्या पद्धतीने विकेट गेल्या त्या पद्धतीने दडपण जरूर आलंय, अजून पुढचं दडपण म्हणजेच गोविंद पाटील सारखा घातक गोलंदाज। मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक आहे, कार्पेटच्या सहाय्याने क्षेत्र चेंडू जाईल, क्षेत्ररक्षण अतिशय देखणं केलं गेलं, चेंडू उचलला जाईल, फेकला जाईल, तोपर्यंत फक्त अवघी एक धाव मात्र जोडली जाईल 3-11। दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना गोविंद पाटील खूपच सुंदर अशी मॅच, पुन्हा एकदा बॅक टू द बॉलर खेळला, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्नामध्ये चेंडू मात्र बॅटच्या खाली लागला आणि फटका पूर्णपणे मिस स्ट्रोक झालाय। एक धाव पत्र इथे जरूर मिळेल ती म्हणजे फलंदाज आशिष मोकलला, तर गोविंद पाटील मात्र खुश असेल, आतापर्यंत अवघ्या 2 धावा खर्ची केल्या गेल्यात 4 चेंडूंमध्ये। या वेळेला चेंडू हवेमध्ये आहे आणि जरूर लॉंग ऑफला एक्स्ट्रा कोरिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, कोणत्याही प्रकारची चूक होणार नाहीये। फलंदाज क्रमांक 4-2 तंबूच्या आश्रयाला। ऐकतोय आमचे मित्र कचर पाटील यांचा डीजे पाटील, खूपच सुंदर असा डीजे। आणि दुपारचं हे सत्र, खर तर मॅच म्हटलं तर जे मॅचचे दर्दी प्रेक्षक असतात ना, ते ऊन असो किंवा पाऊस, अगदी पावसाळ्यामध्ये आता मॅचेस होतात आणि मॅच बघण्यासाठी सतत येत असतात, आणि हे मैदान अगदी सुरुवातीपासूनच प्रेक्षकांच्या पसंतीचं मैदान आहे। आज कित्येक वर्ष ह्या मैदानावरती आपल्याला मॅचेस पाहायला मिळतात।
64 धावांचा पाठलाग करताना इथे मात्र पूर्णपणे आई भवानी साई संघाला निपचित पाडले, गार पाडले, शांत ठेवलंय निलेश इलेवन कोपर या संघाने. असं वाटलं होतं की हा संघही इथं फाईट करेल, परंतु झुंज मात्र आतापर्यंत अयशस्वी ठरली. कुठेतरी प्रमोद मोकळ वाटलं होतं ह्या मॅचला तारुण्य देईल, परंतु तेही अगदी लवकरच संपुष्टात आलं आव्हान. संदेश गावंड होता नॉन स्ट्राईक एंडला, तोही गेलाय. तो चलिए मैदान के बीच से ना चले, मैदान के बाजू से चले, अगर गेंद लगेगी तो नुकसान हो सकता है. अंतिम गेंद को उठाया है, वहां पे खिलाड़ी है, क्या है, कैच हो सकती है, और ये बेहतरीन कैच, और विकेट नंबर 5 डाउन. विकेट आज खूप सुंदर असं वातावरण असताना अजूनही थंडीचा मौसम सुंदर बहरत चाललाय, त्यामुळे दुपारचं ऊन एवढे चटके देत नाहीये. आणि ही स्पर्धा ही खूप सुरेख आहे. स्पर्धेमध्ये पाहिलं तर आयोजन नियोजन अतिशय सुरेख, डीजे अप्रतिम लागलाय, त्यासोबतच GTC लाईव्हचं कव्हरेज सुंदर, आणि आमच्या समवेत जोडले गेलेले समालोचकही त्याहून चांगले, ते म्हणजेच विपुलजी पाटील आणि चंद्रकांतजी पाटील. खरोखरच मजा येते ज्या वेळेला पूर्णपणे एक सुंदरशी टीम वर्क असतं, कारण टीम वर्क शिवाय कोणतेही कार्य पूर्णत्वाला जात नसतं, आणि श्री गणरायाच्या कृपा आशीर्वादाने सर्व काही चांगलं होत असतं. अकृटपाचा चेंडू इथं मात्र पूर्णपणे फसलाय, आणि पंचांकडे मात्र चित्र बघितलं जाते, परंतु हा चेंडू निर्धाव जाईल. अमोल पाटील नामक गोलंदाज ज्यांनी पहिलं षटक फेकलं होतं, 10 धावा जरूर खर्च केल्या गेल्या होत्या, परंतु निश्चितच त्याच्यावरती पुन्हा एकदा संघनायकाने विश्वास दाखवलाय. वीरेंद्र मोकळ आणि आशिष मोकळ अशी गोडजोडी. आशिष मोकळ इज ऑन स्ट्राईक. पुन्हा एकदा हा चेंडू मात्र अखूल टप्प्याचा आहे, आणि निश्चितच गोलंदाजाला मात्र इथे सांगितलं गेलंय 1 for the over. आणि अमोल पाटील सातत्याने अतिशय बेभाम असा मारा करताना द्रुतगती मारा करतोय अमोल पाटील. निश्चितच पंचांच्या उजवीकडून, पंचांच्या डावीकडून राईट अमोर द विकेट फ्रॉम उलवेनोड एंड. अखूर टप्प्याचा चेंडू वाईट, येस, ह्यावेळेला मात्र वाईट दिला जाईल, आणि नियम क्रमांक 22 नुसार एक हा चेंडू 22B नुसार हा चेंडू तुम्हाला गोलंदाजाला पुन्हा एकदा फेकावा लागेल. नो दिला, ओके सॉरी, पहिला वॉर्निंग दिली होती, येस. आणि पुढचा चेंडू मात्र फ्री असणार आहे, कारण पहिल्यांदा वॉर्निंग दिल्यानंतर आता हा आल्या नो. फटका मात्र फसलाय, पूर्णपणे एलिव्हेशन मिळालेलं नाही आहे. चेंडू राजनिश्चितचा काऊ कॉर्नर च्या दिशेने क्षेत्ररक्षक चकलाय, आणि क्षेत्ररक्षकाच्या गडबडीमुळे आलाय हा नशिबाचा चौकार. फायदा घेतलाय फ्री हिटचा, परंतु फायदा क्षेत्ररक्षकाने दिला धावसंख्या 17 वरती. फटका मात्र पूर्ण फसला, कही पे निगाहे कही पे निशाणा असं म्हणावं लागेल. चेंडू आहे हा बरोबर गुड लेन स्पॉट वरचा, ऑफ स्टंपच्या बाहेरचा, इनसाइड आउटचा फटका खेळला, असं सुंदरस क्षेत्ररक्षण, सुंदरस क्षेत्र निवडलं असतं तर मात्र फटकेबाजी चांगली पाहायला मिळाली असती. क्षेत्राची निवड पूर्णपणे चुकली जाते फलंदाजाची, ज्यामुळे सातत्याने हे चेंडू निर्धाव मध्ये रूपांतरित होतात. दोन चेंडू मात्र इथं बाकी असताना अकुटपाचा चेंडू ह्या वेळेला पूर्णपणे बॅटच्या पट्ट्यात आलाय, त्याला मात्र वाईडिश मिडॉनच्या वरून पाठवलाय, दंडदंडांनी षटका. जे
कुठेतरी आता अशीची किरण पुन्हा एकदा दिसू लागलीत की काय, इथे साई संघाला अमोल पाटील वरती हल्ला झालाय. डाऊन द लेग आहे का? निश्चितच डाऊन द लेग आहे आणि हा पंचांचा इशारा येईल. हा पुन्हा एकदा वाईड वाईड ने टीमच्या टोटल मध्ये, मात्र इथं फरक पडेल, संघाची धावसंख्या जाऊन पोहोचेल 2411 खरोखरच. इथून मात्र थोडस काटा बदलेल का? क्लीन, इट्स अ क्लीन बोल, कदाचित क्लीन बोल नाहीये परंतु बॅटची आजची कडा घेऊन चेंडू गेलाय का, आणि फलंदाज मात्र बाद होईल. 3 षटकांच्या अंती धावसंख्या मात्र जाऊन पोहोचली 24-6 गड्यांच्या मोबदल्यात. बारा चेंडू आणि 40 धावांची गरज. षटकाच्या प्रति 20 धावा तुम्हाला खेचाव्याच लागतील जर विजयाला सलामी द्यायची असेल तर. परंतु जर षटकाच्या प्रति 20 धावा नाही आल्या तर मॅच मध्ये तुम्ही पूर्णपणे बॅकफूट वरती येऊ शकता. येणारे 12 चेंडू, 40 धावांची गरज. नवीन गोलंदाज, चौथ्या क्रमांकाचा गोलंदाज प्रितेश पाटील. स्ट्राईक एंडला आले ते वीरेंद्र मोकल. मोठे फटके हाणावे लागतील, मोठे फटकेबाजी करावी लागेल. बॅटची अप्पर एज घेऊन जाईल निश्चितच शॉर्ट थर्डला. इथे मात्र पुन्हा एकदा फलंदाज बाद. भवानी साई संघावरती, आणि जरूर मीच म्हणेन मेघनाथ प्रतिष्ठानचा साई संघ आपण तयार राहायचाय, कारण दुपारच्या ब्रेक नंतर थोडीशी आळस आली असेल, परंतु ह्यानंतर तुमची मॅच आहे तर खूप महत्वाचा आहे असतो तो म्हणजे वॉर्मअप. तो वॉर्मअप मध्ये राहा जेणेकरून मॅच पुढची चांगली होईल. मोठा फटका, सातत्याने मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. चेंडू जाईल नो मॅन्स लँड मध्ये, क्षेत्ररक्षक तिथे येईल तोपर्यंत मात्र अवघी एक धाव जोडली जाईल. माशला मात्र सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत आई भावानी साई संघाला रंगत आणता आली नाही. कुठेतरी दोन फलंदाज थोडेसे चांगले खेळले ज्याच्यामध्ये नाव येईल आशिष मोकल आणि प्रमोद मोकल. तदनंतर मात्र पूर्ण निराशा. इनसाइड आउटचा फटका सुरेख आहे परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये विसावेल. फलंदाज क्रमांक 8 बाद. प्रितेश पाटील पहिल्या चेंडूवरती विकेट, तदनंतर एक धाव, तदनंतर विकेट. आतापर्यंत पाहिलं तर 8 गड्यांचा मोबदला मात्र घेतलाय गोलंदाज स्कोपर यांनी. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर होता, चेंडू मात्र तिथे जाईल मिड विकेट रिजन मध्ये. क्षेत्ररक्षक येईल तोपर्यंत एक धाव मिळेल. आता मात्र पूर्णपणे पाहिलं तर गोलंदाज आणि लोअर ऑर्डरचे बॅट्समन आलेत. इथून मात्र कुठेही अशाच किरण आई भावानी साई संघाला नसेल. परेश मोकल आलाय मोठा फटका मारताना, इथं मात्र बॅटची कडा घेऊन क्षेत्ररक्षक तिकडे आहे. थोडासा फंबल झालाय परंतु एक धाव जरूर मिळेल. एका धावेने इथे निलेश 11 कोपर संघाचं काहीही वाईट होणार नाहीये. इथे मात्र एक आणि दुहेरीने निलेश 11 कोपर संघ मात्र खुशी खुशीने खेळेल. अंकुशजी पाटीलांचं इथं आगमन झालेलं आहे. विनंती असेल आपण सांगणं पण व्हायचंय. चेंडू हवेमध्ये आहे, झेल होईल का? गड्याला इथं विकेट मिळेल का? झेल मात्र दान झालाय. प्रितेश पाटीलला विकेट
नवबाद 30 वरती मात्र ढेपाळलाय हा संघ. नवबाद 31 वरती ढेपाळलाय आई भवानी साई संघ आणि पूर्णपणे कब्जा ठेवला निलेश आकडा कोपर या संघाने. तर विजयी संघांचं विजयी संघाचं अभिनंदन. आणि जो संघ पराजय झालाय साई संघ काही हरकत नाही मित्रांनो, अजूनही तुम्हाला बरेच सामने खेळायचे आहेत. आज काय चुकलं काय नक्कीच घडलं त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा आणि पुढचे सामने चांगले खेळा. तर दरम्यान विपुलजी पाटील या सामन्यामध्ये सामना पुरुषोत्तम कोण तर ज्याच्यामध्ये निर्विवाद वर्चस्व ठेवलं 18 चेंडू आणि 50 धावांची लय लूट तसेच 2 विकेट मिळविणारा गोविंदा पाटील दलाय.